हॅलो गाईज, आज आपण एक बॅनर डिझाईन करायचं आहे. हे थोडंफार वगैरे मटेरियल वगैरे मी घेऊन ठेवलेलं आहे. चला बॅनर डिझाईनला स्टार्ट करूया. त्यासाठी आपल्याला एक बॉक्स घ्यायचा आहे. त्या बॉक्सची साईज 10 बाय 3.5 ठेवायची आहे, 3 बाय 5. ओके, ह्या साईजमध्ये आपल्याला बॅनर डिझाईन करायचं आहे. डिझाईनला स्टार्ट करूया. त्यासाठी आपल्याला बॅकग्राऊंड व्यवस्थित तयार करून घेऊया. त्यासाठी जी प्रेस करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये येऊन हा मिडलवाला घ्यायचा आहे आणि ह्याला साईडला टाकून द्यायचा आहे आणि हा मिडलला टाकायचा आहे. थोडंसं चेंज करूया. ह्याला आपण इकडल्या साईडला टाकूया आणि ह्याला मिडलला टाकायचं आहे. ओके, हे झाल्यावरती आपल्याला एक राऊंड घ्यायचा आहे. अशा पद्धतीने राऊंडमध्ये पूर्ण राऊंड घ्यायचा नाही आहे, व्यवस्थित त्याला प्रॉपर सेट करायचं. व्यवस्थित सी प्रेस करून सेंटर अरेंजमेंट द्यायची आहे. थोडंसं त्याला वरच्या साईडला सरकवून घ्या. ओके, हे झाल्यावरती आपल्याला जी प्रेस करायचं आहे आणि खालच्या साईडला असं ड्रॅग करायचं आहे. वरच्या साईडला हा कलर द्यायचा आहे, खालच्या साईडला हा. ओके, त्याचा ट्रोक जो आहे तो रिमूव्ह करायचा आहे. ह्याला आपल्याला ह्या बॉक्समध्ये इन्सर्ट करून घ्यायचं. सेम आपल्याला ह्याचा एक डुप्लिकेट बारका काढायचा आहे. त्याच्यामध्येच हा कलर द्यायचा वरच्या साईडला सरकवतो. ओके, हा वाला कलर देऊया. सेम खालच्या साईडला अजून एक तसा डुप्लिकेट काढायचा आहे. याला हा कलर द्यायचा आहे. ओके, तिन्हीला थोडं थोडं वरच्या साईडला सरकवायचं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त एक छोटावाला घ्यायचा आहे, वरच्या साईडला सरकवायचं आहे. त्याला हा कलर द्यायचा. ओके, ह्या सगळ्या राऊंडला सिलेक्ट करून आपल्याला टी प्रेस करायचं. ओके, वॉचला आपल्याला ह्याच्या सेंटरला आणून सेट करायचं आहे व्यवस्थित प्रमाणे. याला छोटं करून घेतो. टी प्रेस करून सेंटरला आणायचं, त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. थोडंसं याला मोठा करतोय मी. ओके, आपल्याला ह्याचीच एक डुप्लिकेट लेअर काढायची आहे. त्या खाली साईडला पेस्ट करायची अशा पद्धतीने. तर आपल्याला ह्याच्यामध्ये येऊन हा सिलेक्ट करून आपल्याला खाली साईडला असं ड्रॅग करायचं. फुल ड्रॅग करा. ह्याला खाली घ्या, सॉरी वरच्या साईडला घ्या. ह्याला थोडं झूम करून आउट करून बारीक अजून करून घ्यायचं आहे. त्याला जास्त आपल्याला दिसू द्यायचं नाही आहे, नॉर्मल फक्त ठेवायचं आहे. ओपॅसिटी डाऊन करूया. सॉरी, वाढतं ते, आपल्याला डाऊन कमी करायचं. त्याच्यामध्ये काही सेटिंग आहे का पाहूया. हे झाल्यावरती आपल्याला हा बार सिलेक्ट करून ह्याला इथून एवढंच कट करून घ्यायचं आहे. थोडंसं झूम करून व्यवस्थित सेट करूया याला. ओके, खालच्या साईडला सेट करून सोडून द्यायचं. आता आपल्याला हे महिना वगैरे ॲड करून घ्यायचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा आतमध्ये जाऊन हे जे बॉक्स आहेत त्यांना थोडंसं खालच्या साईडला सरकवून घेऊया, खूपच मोठे झाले. ओके, या वॉचला थोडं दोन्ही सिलेक्ट करून थोडंसं खालच्या साईडला घेऊया, थोडंसं मोठं करून घेऊया ह्याला. ओके, हे आपल्या व्यवस्थित सेट झालेलं आहे. ते तुम्हाला कोपऱ्यात तुमचा लोगो घ्यायचा आहे. तुमचा जो काही लोगो असेल तो ॲड करून घ्या इथे. सध्या मी इथे करत नाही आहे लोगो. इथे तुम्हाला तुमचा लोगो ॲड करायचा आहे. शक्यता व्हाईट कलर
त्याच लोगो वापरा, कारण व्हाईट कलर व्यवस्थित दिसेल. ह्याला आपण Ctrl+K करून सेपरेट करायचं आहे. इथं तुमचं मेन टायटल काय असेल ते ॲड करून घ्यायचं आहे. ह्याला बोल्डमध्ये वापरा, तुम्हाला बोल्डमध्ये फॉन्ट वापरायचं आहे. ते थोडंसं याला छोटं करून घ्यायचं आहे. इथं हा कलर द्यायचा आहे आणि ह्याला आपल्याला G प्रेस करून खाली साईडला ड्रॅग करून ह्याला व्हाईट करायचं आहे. थोडं ह्याला वरच्या साईडला सरकवून घ्यायचं. व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून घ्या. या नावाला इथं खाली साईडला टाकून द्या. तुमचं काय असेल ते बॅनरचं नाव वगैरे तुम्ही इथं खाली साईडला ॲड करू शकता. याला व्हाईट कलर देतोय मी. आपल्याला इथं शॉप नाव टाकायचं आहे. त्यासाठी आपण ह्याला एक व्यवस्थित तयार करून घेऊया. असं एक राऊंड घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला कर्व देऊन घ्यायचा आहे दोन्ही साईडने. एक सेंटरला राऊंड एक द्यायचा त्याच्या. दोन्हींना सिलेक्ट करून ई प्रेस करायचं आहे. ह्याला बरोबर व्यवस्थित सेट करायचं त्याच्यामध्ये. ह्याला व्हाईट कलर द्यायचा आहे. बोल्ड फॉन्ट घेतोय मी. त्याच्यामध्ये येऊन हे सिलेक्ट करून आपल्याला तेल टाकून इथं हा लोगो आपल्याला रोटेट करायचा आहे. ओके, आणि हा आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये C आणि E प्रेस करून सेंटर घ्यायचं आहे. थोडंसं अलीकडल्या साईडला घेऊया. ओके, ह्याला व्हाईट करून द्यायचं आहे. सगळ्यांना ग्रुप करून आपल्याला इथं बरोबर व्यवस्थित सेट करायचं आहे. हे झालं की आपल्याला इथं हे लाईन डिलीट करतोय मी पहिल्यांदा. ओके, आपल्याला इथे एक राऊंड घ्यायचा आहे. राऊंडला थोडंसं मोठं करतो आणि ह्याच्या मिडलला एक छोटासा राऊंड घ्यायचा आहे. ओके, ह्या राऊंडला आपल्याला क्लिक करून G प्रेस करायचं आहे आणि इकडनं इकडे ड्रॅग करायचं आहे. याला आपल्याला हा कलर द्यायचा आहे. याला थोडंसं इकडल्या साईडला सरकवून घेतो मिडलला. ओके, जो बारका जो राऊंड घेतला आहे त्याला पण आपल्याला सेम करायचं आहे. इकडून इकडं ड्रॅग करायचं आहे, पण थोडंसं उलटं करणार पहिल्यापेक्षा. आणि याला इकडे टाकून द्यायचं आहे. ह्या दोन्हीचे आपण स्ट्रोक जे आहेत ते रिमूव्ह करायचे. ते त्यानं आपले असे दिसेल. ह्याला आपल्याला आतमध्ये इन्सर्ट करायचं आहे. त्यासाठी खाली साईडला घेऊन ह्याला Ctrl+K करून वेगळं करून घ्यायचं आहे. 50% घेतोय मी. ह्याला पण वेगळं करून घेऊया. Ctrl+K करून 50 मोठं टाकायचं आहे, पर्सेंटेज छोटं करायचं आहे. आणि ह्याच्या मिडलला आपल्याला इथं ऑफ सेट करायचं आहे. बोल्ड करूया. ओके, ह्याला आपल्याला हाच कलर वापरायचा नाही आहे. आपल्याला इथे व्हाईट पण नको. ओके, हाच कलर ठेवूया. सेट व्यवस्थित दिसेल. नाही, थोडासा वेगळाच वाटतोय. हा घेऊया डार्कमध्ये.
कलरसोबत मॅच होईल. ओके, थोडेसे डॉट ॲड करायचे आहेत आपल्याला. नॉर्मल व्हाईट कलरचे डॉट घ्यायचे. पहिल्या साईडला ॲड करून घेऊया, छोटं करून घ्यायचं याला. ओके, एक दोन छोटे छोटे राऊंड पण टाकायचे आपल्याला याच्यामध्ये, व्हाईट स्ट्रोकचे. फक्त स्ट्रोक थोडंसं वाढवून घेऊया. ओके, आयत घ्यायचा आपल्याला त्रिकोण. तुम्हाला इथं तुमचा कॉन्टॅक्ट नंबर ॲड करायचा आहे. सॉरी, ते तुम्हाला पेस्ट करून घेतो मी. तर वरच्या साईडला तुम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर ॲड करायचा आहे. पर्सनली मी कोणाचा करत नाही आहे. तुम्हाला जो काय असेल तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तो ॲड करा. ओके, हे डिझाईन तुम्ही पाहू शकता. पूर्ण डिझाईन आपली सक्सेस झालेली आहे. तुम्हाला जर हे डिझाईन डाउनलोड करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.